नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सौस्मिता माने पाटील. आज आपण विज्ञान भाग 1 मूलद्रव्यांचे आवर्ती वर्गीकरण या प्रकरणाला सुरुवात करणार आहोत. या प्रकरणामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. या प्रकरणामध्ये आपण कोणकोणत्या गोष्टी अभ्यासणार आहे बघा. पहिला आहे मूलद्रव्य व मूलद्रव्यांचे वर्गीकरण, त्यानंतर न्यूलनच्या अष्टकाचा नियम, आधुनिक आवर्त सारणी, डोबेरॅनरची ट्रिके आणि मेंडेलिवची आवर्त सारणी, हे सर्व मुद्दे आपण या पाठामध्ये अभ्यासणार आहोत. आता पाठाच्या सुरुवातीला आपल्याला इथं पूर्वज्ञानावर आधारित काही प्रश्न विचारलेले आहेत. त्यापैकी पहिला प्रश्न बघा, द्रव्यांचे प्रकार कोणते. द्रव्याचे प्रकार कोणते. इयत्ता 9 आपण हे शिकलेले आहोत की द्रव्य याचे 3 प्रकार आपल्याला सांगता येईल. बघा, पहिला आहे मूलद्रव्य, दुसरा आहे संयुगे आणि तिसरा आहे मिश्रणे. म्हणजे मूलद्रव्ये, संयुगे आणि मिश्रणे हे 3 द्रव्यांचे प्रकार आपल्याला सांगता येईल. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे बघा, मूलद्रव्यांचे प्रकार कोणते. आता मूलद्रव्याचे प्रकार आपण इयत्ता 9 पाहिलेले आहेत. मूलद्रव्य हे 3 प्रकारचे असतात किंवा मूलद्रव्यांचे वर्गीकरण मुख्य 3 प्रकारामध्ये करता येईल आपल्याला, आणि ते म्हणजे धातू, अधातू आणि धातू सदृश्य मूलद्रव्य. ठीक आहे. त्यानंतर त्याच्या पुढचा प्रश्न आहे बघा, तो म्हणजे मूलद्रव्याच्या लहानात लहान कणांना काय म्हणतात. तर मूलद्रव्याच्या लहानात लहान कणांना अणु असे म्हणतात. ठीक आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, मूलद्रव्ये व संयुगे यांच्या रेणूमध्ये काय फरक असतो. आता मूलद्रव्याचा रेणू आणि संयुगांच्या रेणू याच्यामध्ये काय फरक आहे बघा. तर मूलद्रव्याचे जे रेणू आहेत त्या मूलद्रव्याच्या रेणूमध्ये एकाच प्रकारचे अणू असतात, तर संयुगाच्या रेणूमध्ये 2 किंवा 2 प्रकारचे अणू असू शकतात, किंवा संयुगामध्ये 2 किंवा 2 प्रकारची मूलद्रव्ये असू शकतात आणि त्याच्यामुळं त्याच्यामध्ये 2 किंवा 2 प्रकारचे अणू असू शकतात. त्यानंतर इथं आपण पहिला भाग बघणार आहोत, मूलद्रव्यांचे वर्गीकरण. आता ही जी मूलद्रव्ये आहेत, ही मूलद्रव्य जवळजवळ आत्तापर्यंत आपल्याला 118 मूलद्रव्य ज्ञात आहेत, आणि ही सर्व मूलद्रव्य ह्यांचा अभ्यास करणं हे आपल्याला सोयीचं जावं, या मूलद्रव्यांची नावं किंवा त्यांची वैशिष्ट्य ही सर्व यांचा अभ्यास करणं सोयीचं जावं, यासाठी आपल्याला मूलद्रव्यांचं वर्गीकरण जर आपण केलं, त्यांचे जर गट केले, तर गटानुसार अभ्यास करणं आपल्याला अधिक सोयीचं जातं, आणि म्हणून आपण मूलद्रव्यांचं वर्गीकरण हा भाग शिकणार आहोत, किंवा मूलद्रव्यांचं वर्गीकरण करण्यासाठी वेगवेगळ्या शास्त्रज्ञांनी प्रयत्न केले. आता याच्यापूर्वीच्या इयत्तांमध्ये आपण शिकलो आहोत की एका मूलद्रव्याचे सर्व अणू हे एकाच प्रकारचे असतात, आणि आज मितीला विज्ञान जगतात जवळपास 118 मूलद्रव्य ही ज्ञात झाली आहेत. परंतु 1800 सुमारास फक्त 30 मूलद्रव्य ज्ञात होती, आणि जसजसं काळाच्या ओघात अधिकाधिक मूलद्रव्यांचा शोध लागत गेला, या मूलद्रव्यांच्या गुणधर्माविषयी अधिकाधिक माहिती साठत गेली, जसजशी नवीन मूलद्रव्यांचा शोध लागला त्यांची वैशिष्ट्य या अभ्यासली गेली आणि त्यांची माहिती अधिक समृद्ध झाली बघा, आणि मोठ्या संख्येने असलेल्या या मूलद्रव्यांचा अभ्यास सोपा व्हावा. बघा, वर्गीकरणाची आवश्यकता काय आहे, तर या मूलद्रव्यांचा अभ्यास सोपा व्हावा आणि त्यांच्याविषयीच्या प्रचंड माहितीमध्ये काही आकृतीबंध आहे का हे तपासू लागले. म्हणजे सोप्या पद्धतीनं आपल्याला जर आपल्याला ह्या मूलद्रव्यांचा अभ्यास करता या करायचा असेल, तर त्यांची जी वैशिष्ट्य आहे त्याच्यामध्ये काही आपल्याला आकृतीबंध सापडतो का हे शोधणं सुरू झालं. बघा, तुम्हाला माहीत आहे की सुरुवातीला वर्गीकरणात मूलद्रव्यांचे धातू अधातू असे 3 गट पाडले. म्हणजे सुरुवातीला मूलद्रव्य हे 3 भागामध्ये विभागली गेली त्यांच्या वैशिष्ट्यावर आधारित. काही धातू होते, काही अधातू होते, तर काही धातू सदृश्य. पुढील काळात मूलद्रव्यांच्या धातू सदृश्य नावाचा आणखी एक वर्ग लक्षात आला.
मूलद्रव्य व त्यांचे गुणधर्म याविषयीचे ज्ञान जसे वाढू लागले तसे वेगवेगळ्या वैज्ञानिकांनी वर्गीकरणाच्या इतर अनेक पद्धती शोधण्याचे प्रयत्न सुरू केले. म्हणजे अनेक जे वैज्ञानिक आहेत त्या सर्व वैज्ञानिकांनी काय केलं की मूलद्रव्यांच्या वर्गीकरणासाठी आपल्याला आणखीन कोणती पद्धत सोयीस्कर आहे का हे शोधण्यासाठी प्रयत्न केला. आता असे प्रयत्न 1800 शतकापासून सुरू आहेत. यांनी कोणकोणत्या शास्त्रज्ञांनी मूलद्रव्यांचं वर्गीकरण करण्याचा प्रयत्न केला, त्याच्यामध्ये डोबे रायनर आहे, न्यूलँड आहे, त्यानंतर मेंडेलिव आहे, मोसले आहे, वेगवेगळ्या शास्त्रज्ञांनी जसजसं त्यांना सुचत राहील त्या पद्धतीनं त्यांनी काही आकृतीबंध सापडतो का या वैशिष्ट्यामध्ये ते शोधण्याचा प्रयत्न केला. आता यापैकी पहिला शास्त्रज्ञ जो आपण बघणार आहोत तो आहे डोबे रायनर. हे डोबे रायनर यांनी पहिल्यांदा वर्गीकरण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता डोबे रायनरनी काय केलं बघा, सन 1817 डोबे रायनर या जर्मन वैज्ञानिकांनी मूलद्रव्याचे गुणधर्म व त्याची अणुवस्तुमाने यात संबंध असल्याचे सुचवले. आणि त्यांनी त्यावेळेला ज्ञात असलेली सर्व मूलद्रव्ये आहेत त्यांची वैशिष्ट्य किंवा गुणधर्म यांचा अभ्यास केला आणि मग त्यांच्या असं लक्षात आलं की ही जे गुणधर्म आहेत हे त्याच्या अणुवस्तुमानाशी संबंधित आहेत. आणि मग त्यांना तसं सुचवलं की मूलद्रव्यांचे गुणधर्म आणि अणुवस्तुमान याच्यामध्ये संबंध आहे. मग त्यांनी काय केलं, यांनी त्यावेळेला ज्ञात असणाऱ्या सर्व मूलद्रव्यांचे गट केले आणि हे गट करताना 3-3 असे गट केले. म्हणजे 3 मूलद्रव्यांचा 1 गट आणि मग त्याला काय म्हटलेलं आहे, त्रिक असं म्हटलेलं आहे. म्हणजे प्रत्येक 3 मूलद्रव्यांचे गट करून त्याला काय नाव दिलं, त्रिक असं नाव दिलं. आणि या त्रिकामध्ये त्यांनी काय केलं की या त्रिकामध्ये मूलद्रव्यांची मांडणी करताना त्याच्या अणुवस्तुमानाच्या चढत्या क्रमानं केली. म्हणजे 3 मूलद्रव्यांचे गट करताना असा गट केला की ज्याचं वस्तुमान कमी आहे तो 1 नंबरला, त्याच्यानंतर त्याच्यापेक्षा जास्त आहे तो 2 आणि सर्वात जास्त आहे तो 3. म्हणजे अणुवस्तुमानाच्या चढत्या क्रमानं त्यानं काय केली, याची मांडणी केली. आणि मग त्याचा अभ्यास केल्यानंतर त्याच्या असं लक्षात आलं की मधलं जे मूलद्रव्य आहे त्याचं अणुवस्तुमान हे इतर 2 मूलद्रव्यांच्या अणुवस्तुमानाच्या सरासरी इतकं आहे. म्हणजे मधलं जे मूलद्रव्य आहे त्याचं अणुवस्तुमान इतर 2 मूलद्रव्यांच्या अणुवस्तुमानाच्या सरासरी इतकं आहे. आता म्हणजे काय, तर मधल्याचं अणुवस्तुमान हे किती येतं, तर पहिलं मूलद्रव्य आणि 3 नंबरचं मूलद्रव्य यांच्या अणुवस्तुमानाची बेरीज केली आणि त्याची सरासरी म्हणजे त्याला 2 भागलं की काय येणार आहे, जे उत्तर येईल ते असणार मधल्या मूलद्रव्यांचं अणुवस्तुमान. म्हणजे अशा प्रकारे त्यानं जे त्रिक मांडली, या त्रिकामध्ये 3 महत्त्वाच्या गोष्टी आहेत बघा, त्यानं समान गुणधर्म असणाऱ्या मूलद्रव्यांचे गट केले 2 नंबरला. दुसरं वैशिष्ट्य काय त्याच्यामध्ये आहे बघा, की हे गट करत असताना त्यानं त्या मूलद्रव्यांची रचना जी केलेली आहे, मांडणी जी केली आहे, ती अणुवस्तुमानाच्या चढत्या क्रमानं केली. आणि तिसरं त्याच्या असं लक्षात आलं की मधल्या मूलद्रव्याचं अणुवस्तुमान हे इतर राहिलेल्या 2 मूलद्रव्यांच्या अणुवस्तुमानाच्या सरासरी इतकं आहे हे त्यानं त्यावेळेला सांगितलं किंवा हे लक्षात आलं. आता हे स्पष्ट करण्यासाठी इथं आपल्याला एक चार्ट दिलेला आहे बघा. या चार्टमध्ये त्रिक दिलेली आहेत. आता ही त्रिक जी आहेत ती कोणकोणती दिली आहेत बघा. पहिला त्रिक जे इथं दिलेलं आहे ते म्हणजे LiNaK हे ज्या संज्ञा आहेत, Li म्हणजे लिथियम, Na म्हणजे सोडियम आणि K म्हणजे पोटॅशियम. आता याच्यामध्ये लिथियमचं प्रत्यक्ष अणुवस्तुमान जे दिलेलं आहे ते 6.9 इतकं दिलेलं आहे. आणखी इथं दुसरं प्रत्यक्ष अणुवस्तुमान दुसरं आहे ते सोडियमचं, इथं 23 दिलेलं आहे. आणि तिसरं आहे पोटॅशियमचं 39.1 दिलेलं आहे. आता पहिला आहे तो लिथियम, दुसरा आहे तो सोडियम आणि तिसरा आहे तो पोटॅशियम. आता या त्रिकानुसार लिथियम आणि पोटॅशियम यांच्या अणुवस्तुमानाची जर बेरीज केली आणि त्याची सरासरी काढली म्हणजे त्याला 2 भागलं तर जे उत्तर येईल ते असणार आहे सोडियमचं अणुवस्तुमान. ते आहे की नाही ते आपल्याला इथं दिसतं बघा. काय दिसते पाहायचं, सोडियमचं अणुवस्तुमान कसं काढलेलं आहे इथं बघा. जर पहिला आहे तो लिथियम
त्याचं अणुवस्तुमान आहे 6.9, ते इथं घेतलेलं आहे. त्यानंतर अधिक तिसरा आहे पोटॅशियम, त्याचं अणुवस्तुमान आहे 39.1, ते इथं घेतलेलं आहे. 6.9 अधिक 39.1 भागिले 10 बरोबर उत्तर येतं 23, म्हणजे 46/2 बरोबर 23. आणि 23 जे उत्तर आलेलं आहे ते उत्तर बरोबर कशाचं आहे, प्रत्यक्ष अणुवस्तुमान सोडियमचं 23 आहे. म्हणजे इथं पहिला जो त्रिक आहे त्याच्यामध्ये जो संबंध आहे तो इथं आपल्याला सिद्ध होतो. आता बाकी दोन त्रिक इथं दिलेले आहेत, ते म्हणजे कॅल्शियम, स्ट्रॉन्शियम आणि बेरियम. याच्यामध्ये कॅल्शियमचं अणुवस्तुमान आहे 40.1, बेरियमचं अणुवस्तुमान 137.3, आणि 40.1 अधिक 137.3 भागिले 2 केलं तर 88.7 हे उत्तर येतं. आणि ॲक्च्युली प्रत्यक्षामध्ये जे स्ट्रॉन्शियम हे मधलं मूलद्रव्य आहे आणि याचं अणुवस्तुमान 87.6 हे आहे. म्हणजे 88.7 आणि 87.6 हे जवळपास हे सारखे आहेत. म्हणजे दुसऱ्याला पण इथं काय होत आहे, हे त्रिक इथं सिद्ध होत आहे. ठीक आहे, तसंच हे तिसरं त्रिक इथं सांगितलेलं आहे, क्लोरीन, ब्रोमीन आणि आयोडीन. याच्यामध्ये क्लोरीन आणि आयोडीन याच्या अणुवस्तुमानाची बेरीज केलेली आहे. बघा, क्लोरीनचं अणुवस्तुमान या ठिकाणी आहे 35.5, आयोडीनचं अणुवस्तुमान 126.9, आणि दोघांची बेरीज करून त्याला 2 भागलं तर उत्तर येतं 81.2. आणि प्रत्यक्षामध्ये ब्रोमीनचं जे अणुवस्तुमान आहे ते किती आहे, ते आहे 79.9. म्हणजे 81.2 आणि 79.9 म्हणजे जवळपास 80 आणि 81 जवळपास आहेत. म्हणजे ह्या तीनचे गट जे त्रिक जे आहेत ते त्रिकांचे नियम इथं आपल्याला लागू होतात. ठीक आहे, तर या पद्धतीने आपण ही डोबेरायनरची त्रिक जी आहेत ती त्रिक या ठिकाणी आपण अभ्यासलेली आहेत. ठीक आहे, त्यानंतर इथं तुम्हाला या भागावरती प्रश्न विचारलेला आहे. बघा, सांगा पाहू, सारखे रासायनिक गुणधर्म असलेल्या मूलद्रव्यांच्या पुढे दिलेल्या गटांमधून डोबेरायनरची त्रिके ओळखा. म्हणजे कंसामध्ये इथं प्रत्येक मूलद्रव्याचं अणुवस्तुमान दिलेलं आहे आणि इथं 3-3 गट तुम्हाला दिलेले आहेत. पहिला गट आहे मॅग्नेशियम, कॅल्शियम आणि स्ट्रॉन्शियम, दुसरा गट आहे सल्फर, सेलेनियम आणि टेल्युरियम, आणि तिसरा गट आहे बेरिलियम, मॅग्नेशियम आणि कॅल्शियम. या तिघांमध्ये डोबेरायनरचं त्रिक कोणतं आहे ते ओळखायचं. आता कसं ओळखायचं, तर इथं पहिल्यांदा काय करायचं आहे, बघा, पहिलं मूलद्रव्य आणि तिसरं मूलद्रव्य यांच्या अणुवस्तुमानाची बेरीज करायची, त्याला 2 भागायचं, आणि भागल्यानंतरचं वस्तुमान हे मधल्या एवढं आलं तर ते डोबेरायनरचं त्रिक आहे असं आपल्याला म्हणता येईल. तर हे जर आपण लागू केलं तर आपल्याला डोबेरायनरची त्रिक हे तुम्ही सोडवून बघा तर हे एक त्रिक आपल्याला आढळेल. त्यानंतर हे त्रिक मात्र इथं आपल्याला आढळणार नाही, मॅग्नेशियम, सॉरी, हे त्रिक आपल्याला आढळत नाही. बघा, मॅग्नेशियम, कॅल्शियम आणि स्ट्रॉन्शियम इथं त्रिक आपल्याला दुसरं जे आहे हे आढळतं आणि हे आढळतं, ही 2 त्रिक आपल्याला आढळतात. आणि इथं मात्र बेरीज आपल्याला मधल्याच्या वस्तुमाना इतकी येत नाही.